हॅलो फ्रेंड, नमस्ते. स्मिताच गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण कृष्ण जन्माष्टमी निमित्त शेगलाची भाजी करणार आहोत. मुंबईला किंवा रत्नागिरीला सगळीकडे ही भाजी केली जाते गोकुळाष्टमीच्या दिवशी. तर तशीच आज आपण भाजी करणार आहोत मस्त एकदम. तर आपण ही भाजी कशी करायची ती बघूया. हे मी एक जुडी ही शेगलाची भाजी घेतली आहे. ज्या आपण शेवग्याच्या शेंगा खातो त्याची भाजी आहे ही. ती अशी आपण गोकुळाष्टमीला जास्त करून खातात. तर आपण ही भाजी करणार आहोत. तर ही भाजी ही एक फांदी आहे ही. त्याची अशी पानं काढून घ्यायची. आपल्याला ही देठं जी आहेत ती घ्यायची नाही आहेत, नुसती पानं घ्यायची. तशी ओढली पानं की पटकन येतात. अशी नुसती पानं काढून घ्यायची. तर मी सगळी ही भाजी अशी साफ करून घेते. मग कशी करायची ती आपण नंतर बघूया. इथे मी भाजी साफ करून घेतले. पानं त्याची घेतलेली आहेत, देठं सगळी काढून टाकलेत. आणि इथे मी गॅसवरती पाणी चांगलं तापत ठेवलं होतं. चांगलं उकळले पाणी. त्याच्यात आपण आता ही भाजी घालूया. व्यवस्थित पाण्यात ती जात नाही आधी शिजल्याशिवाय, पण ती सगळीकडून हलवून अशी व्यवस्थित त्यावरती परत वरती झाकण ठेवून एक 5 मिनटं आपण भाजी शिजवून घेऊया. ही भाजी आपली चांगली उकडली आहे. आता ती आपण गाळून घेऊया. इथे मी एक टोप घेतला आहे, त्याच्यावरती ही गाळणी ठेवली आहे. त्याच्यात आपण ही भाजी सगळी अशी भाजी गाळून घेतली तरीसुद्धा पुन्हा अशी हाताने पिळून घ्यायची. त्यातलं पाणी सगळं निघून गेलं पाहिजे, नाहीतर मग ती उग्र लागते भाजी. कडवट पण लागते आणि उग्र लागते. अशी आपण भाजी पिळून घेऊया. ही भाजी आपण पिळून घेतली आहे. ती आता आपण अशी बारीक चिरून घ्यायची. अशी सगळी कापून घ्यायची व्यवस्थित. आणि मग थोडी हाताने अशी सुट्टी करायची ती. आता आपण ही भाजी फोडणीला घालूया. मी गॅसवर कढई ठेवली आहे. आपण गॅस चालू करूया. त्याच्यामध्ये 2 मोठे चमचे तेल टाकूया. या भाजीला तेल आणि कांदा जरा जास्त लागतो. 3 चमचे तेल टाकले मी. तेल जरा आपलं तापू दे. इथे मी मीडियम साईजचे 2 कांदे घेतलेत बारीक चिरून आणि 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्यात. आपलं तेल चांगलं तापलं आहे. आपण त्याच्यात मिरची टाकूया. त्याच्यात कांदा टाकूया. कांदा जरा मऊ होईपर्यंत परतून घेऊया. आपला कांदा चांगला भाजला आहे. आता आपण त्याच्यात ही आपण भाजी चिरलेली आहे ती त्याच्यात टाकूया. आणि व्यवस्थित परतून घेऊया. त्याच्यात चवीनुसार मीठ टाकूया. आणि पुन्हा सगळी भाजी मिक्स करूया. ह्या भाजीला कांदा जास्त लागतो. आता आपण थोडा वेळ झाकण मारून ही भाजी एक 2-3 मिनटं शिजवून घेऊया. अशी आपली भाजी मस्तपैकी शिजलेली आहे. आता त्याच्यात इथे मी थोडं ओलं खोबरं घालते वरून. आणि भाजी पुन्हा एकदा आपण मिक्स करूया.
ही भाजी खूप छान लागते. गोकुळाष्टमीला सगळीकडे आवर्जून केली जाते ही भाजी. आता मी गॅस बंद करते आणि ही भाजी आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. अशी आपली शेगलाची भाजी तयार झालेली आहे. मस्त एकदम चपातीबरोबर भाकरीबरोबर खायला. अशीच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.